देशात लोकशाही आहे. तुम्ही लोकच लोकशाहीत लोकांना राजे म्हणून निवडून देता. त्यामुळे लोकशाहीतील राजांनो लोकांना कष्टातून मुक्त करा, असं साकडं खासदार रुदनराजे भोसले यांनी विठ्ठलाला घातलंय. लोकशाही नसते आणि राज्यशाही असती तर मी कधीच दुष्काळ निवारणाचा निर्णय घेऊन रिकामा झालो असतो, असे परखड मत साताऱ्याचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी यावेळी व्यक्त केले. सध्या खासदार छत्रपती उदयनराजे भोसले दौऱ्यावर असून पंढरपूरला आले असता त्यांनी विठ्ठलाला साकडे घातलंय. पंढरीत आले असता त्यांच्या समर्थकांनी त्यांचं जंगी स्वागत केलंय. विठ्ठल दर्शनानंतर मंदिर समितीच्या वतीने ह भ प ज्ञानेश्वर महाराज जळगावकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष नागेश भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. मी राजकारण करायला बसलोच नाही आणि हे तुम्ही लोकांनी केलं पाहिजे. लोकशाहीतले राजे तुम्ही निवडून देता. राजेशी असते तर मी निर्णय घेतला तर सगळ्यांना हा तुम्ही प्रश्न तुम्हाला विचारून दिला नसतं. सगळे आपले विमान बसलं असतं मागणी चालू केली. लोकशाहीतल्या राजांनी तुम्ही सगळ्यांनी मागणी केली पाहिजे ना. राजांनो तुम्हीच आता साकड घालायला लागलं विठ्ठल. ह्या सगळे लोकशाहीतले जे राजे आहेत आणि प्लीज लोकांसाठी ही अरेस्ट करा, करा, लोकांना सुद्धा करू द्या. लोक उलट तुम्हाला आशीर्वाद देते. डॉक्टर सय्यद अलुपन मोमीन कन्सल्टंट रेडिओलॉजिस्ट अँड सोनोलॉजिस्ट यांचं सहारा इमेजिंग सेंटर, ॲडव्हान्स 3D 4D इमेजिंग सेंटर, सोनोग्राफी सेंटर, सहारा इमेजिंग सेंटर, गौतम चौक, सुरंजी कॉम्प्लेक्स, सुलतानिया मस्जिद जवळ सोलापूर यांच्यासोबत हाडांचे तज्ज्ञ डॉक्टर रहमतुल्ला मोमीन यांचे सोलापूर ऑर्थोपेडिक सेंटर व सहारा हॉस्पिटल सोलापूर.